आमच्या गावाचे नाव पारशे गावात आम्ही धालो करता। वर्षानुवर्ष आमचं धालो असंच असता। आमच्या गावची सगळी बायला येतात। 5 दिवस आम्ही धालो करता। आज आमची 5वी रात असा लास्ट। आता आमची सगळी बायली जमल्यान गावागावची आमच्या ती आज आम्ही उमेदीन धालो खेळटली। वर्षाच्या पद्धतीप्रमाणे आम्ही हो वर्षात धालो खेळता। तेव्हा आम्ही हो धालो आज 5वी रात सगळी बायला येतात आणि तो धालो आम्ही सगळी उमेदीन खेळतात नाचतात फुगड्यो घालतात। आणि ह्या धाल्याचे वैशिष्ट्य म्हटल्यार ह्यो राष्ट्रोळी काय रावना तरी आम्ही निमाणे रातीक तेका मुद्दाम तो रावता। तेव्हा आम्ही आता धालो आता चालूच केला तेव्हा सगळ्यांनी आपले धाले आता करूच आता ठरयलो। गाय माझी बरी कृष्णा राखण करतो बरी गाय बरे गायचे बम गाली सुपा गो माझ्या लावड्या जीवना सुपा गो माझ्या लावड्या जीवना पान डोळ्या सुपा सुपाया गळ्या गो बाई पान पातोळ्या सुपाया गळ्या गो बाई पान पातोळ्या तुझा सूप झालं तिकडच्यातून बसल्या मुंगाराणी धर्मशाळा कालच्या खेळा आयले नागे कालच्या खेळा पाणी इको तिको ते तुरमल्या मुंगाराणी धर्मशाळा कालच्या खेळा